हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे HTML फॉर्मॅटिंग. आता फॉर्मॅटिंग कशासाठी यूज केलं जातं? सपोज आपण काय करतोय की ब्राउझरवरती काहीतरी टेक्स्ट डिस्प्ले करतोय, युजरला काहीतरी कंटेंट डिस्प्ले करतोय आणि त्या कंटेंटचा लुक अँड फील जो आहे तो आपल्याला चेंज करायचा असेल, आपल्याला अट्रॅक्टिव्ह टेक्स्ट बनवायचा असेल ब्राउझरवरती दिसणारा, तर त्यासाठी काय करतो आपण HTML फॉर्मॅटिंगचा यूज करतो. याच्यामध्ये काही टॅग्स आपल्याला प्रोव्हाइड केले, त्या टॅगचा वापर करून आपण काय करू शकतो, तर जे आपला कंटेंट आहे जे आपण डिस्प्ले करतो आपल्या ब्राउझरवरती, ते आपण जे वेबसाईटवरती जे कंटेंट असते ते काय करू शकतो, फॉर्मॅटिंग करू शकतो. मग त्यासाठी काही टॅग्स आहेत आपल्याकडे, ते टॅग्स आपण याच्यामध्ये पाहणार आहे. आता फॉर्मॅटिंग म्हणजे काय, तर HTML फॉर्मॅटिंग इज अ प्रोसेस ऑफ फॉर्मॅटिंग टेक्स्ट फॉर बेटर लुक अँड फील. तर आपला जो काय टेक्स्ट आहे किंवा कंटेंट आहेत आपल्या वेबसाईटचे, ते चांगल्या पद्धतीने दिसले पाहिजेत, त्याचा जो लुक अँड फील आहे तो चांगला असला पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करतो, HTML फॉर्मॅटिंगचा यूज करतो. HTML प्रोव्हाइड्स अस ॲबिलिटी टू फॉर्मॅट टेक्स्ट विदाउट युझिंग CSS. म्हणजे कॅस्केडिंग स्टाईल शीट जे आहे, ज्याच्यामध्ये आपण काय करतो की अजून अट्रॅक्टिव्ह त्याच्यामध्ये काही प्रॉपर्टीज आपल्याला प्रोव्हाइड केलेत आणि त्या प्रॉपर्टीचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीने अजून टेक्स्ट फॉर्मॅट करू शकतो. पण ते CSSचा वापर करून झालं, पण आपल्याला डायरेक्टली फक्त HTMLचा यूज करून जर करायचं असेल, त्यासाठी काही टॅग्स आपल्याला याच्यामध्ये अवेलेबल आहेत बाय युझिंग ओनली HTML. देर आर मेनी फॉर्मॅटिंग टॅग्स इन HTML. जसं की जर आपल्याला टेक्स्टला बोल्ड करायचं असेल, इटॅलिसाइज्ड करायचं असेल, अंडरलाईन करायचं असेल, तर त्यासाठी आपण काय करतो, तर फॉर्मॅटिंग टॅगचा यूज करतो. तर सिम्पली काय आहे की आपल्याला टेक्स्ट बोल्ड करायचा आहे, इटॅलिसाइज करायचं आहे किंवा अंडरलाईन करायचे, तर त्यासाठी आपण काय करतो आहे, तर फॉर्मॅटिंग टॅगचा यूज करतो आहे. तर आपले जेवढे काय टॅग्स आहेत ते टॅग्स दोन पार्टमध्ये डिवाइड केलेत. एक आहे लॉजिकल टॅग्स आणि दुसरं आहे फिजिकल टॅग्स. तर आता फिजिकल टॅग म्हणजे काय असतं, तर दीज टॅग्स आर यूज टू प्रोव्हाइड द व्हिज्युअल अपीअरन्स टू दी टेक्स्ट. म्हणजे फक्त व्हिज्युअल अपीअरन्स जर आपल्याला द्यायचं असेल, तर त्यासाठी आपण काय करतो, तर फिजिकल टॅगचा यूज करतो. जसं की आपल्याला बोल्ड करायचं आहे, इटॅलिक करायचं आहे, तर त्यासाठी आपण काय करतो, फिजिकल टॅगचा यूज करतो. आणि दुसरा आहे लॉजिकल टॅग. तर लॉजिकल टॅगमध्ये काय करतोय, तर आपण लॉजिकल किंवा सिमॅन्टिक आपल्याला त्याच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपण सांगतोय किंवा त्याच्यामध्ये मिनिंग काहीतरी टाकतोय आपण, त्याला आपण काय म्हणतो, तर लॉजिकल टॅग्स म्हणतो. जसं की सपोज आपण स्ट्रॉंग यूज केलं, तर स्ट्रॉंग हा टॅग आहे लॉजिकल टॅग. जर आपण स्ट्रॉंग हा लॉजिकल टॅग यूज केला, तर तो जो वर्ड आहे किंवा ते एखादं सेंटेन्स असेल ते इम्पॉर्टंट आहे असं कन्सिडर केलं जातं. तर त्यासाठी आपण काय करतो, काही टॅग्स आहेत ते टॅग्स यूज करतो. जसं की स्ट्रॉंग आहे लॉजिकल टॅग, त्याच्यानंतर EM आहे. जसं आयचा यूज करून आपण इटॅलिक करतो, त्या पद्धतीनं आपण EM टॅग आहे त्याचा वापर करून पण आपण काय करतो, टेक्स्टला इटॅलिक करू शकतो. सेम वर्किंग आहे, फक्त जो आय आहे तो आपला काय आहे, फिजिकल टॅग आहे आणि EM जो आहे तो लॉजिकल टॅग आहे. तो फक्त काय करतो, सिमॅन्टिक व्हॅल्यू आपल्या टेक्स्टवरती किंवा आपल्या कंटेंटवरती ॲड करायचं काम करतो. तर काही टॅग्स आपल्याला अवेलेबल आहेत, जसं की बोल्ड आपल्याला जर एखादा टेक्स्ट बोल्ड करायचा असेल, तर त्यासाठी आपण काय यूज करतो, B हा टॅग यूज करतो. सेम स्ट्रॉंग ज्यावेळेस आपण यूज करतो त्यावेळेस आपला टेक्स्ट बोल्ड होतो, पण तो लॉजिकल टॅग आहे आणि तो काय करतो की तो जो टेक्स्ट आहे आपला किंवा जे कंटेंट आहेत आपण ब्राउझरवर डिस्प्ले करतोय ते इम्पॉर्टंट कन्सिडर केले जाते. त्याचबरोबर अजून काही टॅग्स आहेत, इटॅलिकसाठी, त्याच्यानंतर EM टॅग आहे, सेम आपल्याला इटॅलिकमध्ये डिस्प्ले केलं जातं आहे, पण तो कोणता टॅग आहे, तर लॉजिकल टॅग आहे. त्याच्यानंतर मार्क, आपल्याला जर टेक्स्ट एखादा हायलाईट करायचं असेल तर मार्क टॅग यूज करतो. त्याच्यानंतर यू टॅग कशासाठी यूज करतो, तर अंडरलाईन द्यायची असली एखाद्या टेक्स्टला, लाईनला किंवा वर्डला, तर त्यासाठी आपण यू टॅगचा यूज करतो. त्याचबरोबर स्ट्राईक, सुपरस्क्रिप्ट, सबस्क्रिप्ट, डिलीट, इन्सर्ट, त्याच्यानंतर बिग आणि स्मॉल, हे काही टॅग्स आपल्याला अवेलेबल आहेत HTMLमध्ये आपल्याला टेक्स्ट फॉर्मॅट करण्यासाठी किंवा आपल्या कंटेंट फॉर्मॅट करण्यासाठी. तर हे सगळे टॅग आपण प्रॅक्टिकली नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.